नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचं स्वागत आहे मॅथमॅक्स ट्युटोरियल या चॅनल वरती। आणि आपण पाहतोय लिमिट्स। ओके, तर एक्सरसाइज आपण नवीन सुरुवात करतोय 7.2 ला। ओके, तर लिमिट्स बाय आपण फॅक्टरायझेशन मेथडने काय करणार आहोत, एक्झाम्पल सॉल्व करणार आहोत। ओके, तर क्वेश्चन नंबर जो 1 आहे तो दिले आपल्याला इव्हॅल्युएट द फॉलोइंग लिमिट्स। ओके, तर आपण फॅक्टरायझेशन मेथडने काय करणार आहे, सॉल्व करणार आहोत हे सगळे काय। दिस इज लाइक अ क्वाड्रॅटिक इक्वेशन आहेत। ओके, क्वेश्चन नंबर 1 मधला आपण फर्स्ट एक्झाम्पल पाहूया। ठीक आहे, तर एक्झाम्पल नंबर फर्स्ट दिलेला आहे एल इज इक्वल टू लिमिट झेड टेंड्स टू 2। ओके, त्यानंतर झेड स्क्वेअर मायनस 5z प्लस 6 आणि डिवाइड झेड स्क्वेअर मायनस 4। ओके, आता हे दोन्ही पण काय क्वाड्रॅटिक इक्वेशन आहेत, आपण काय करूया याचे फॅक्टर पाहूया। ओके, आता 6 चे फॅक्टर काय येतील, 3 × 2 मल्टिप्लिकेशन 6 येते। ओके, आता आपल्याला काय पाहिजे, ॲडिशन त्यांची मायनस 5 पाहिजे, म्हणजे काय लिहितं तुम्हाला मायनस 3 आणि काय करायला लागेल मायनस 2 करायला लागेल, तेव्हा काय येईल मायनस 5 येईल। ओके, आता ह्या 4 चे फॅक्टर काय येतील तुमचे, तर 4 चे फॅक्टर येतील 2 × 2, यस 2 येतील। ओके, आता मध्ये आपल्याला काय पाहिजे, 0 पाहिजे, म्हणजेच काय करायला, 1 प्लस घ्यायला लागेल आणि 1 काय घ्यायला पाहिजे आपल्याला, यस निगेटिव्ह घ्यायला लागेल। ओके, म्हणजेच काय आपलं, यस लिमिट झेड टेंड्स टू 2। ओके, दोन फॅक्टर येतील, झेड मायनस 1 3 येणार आहे, दुसरा झेड मायनस काय येईल 2। ओके, आणि डिवाइड काय येईल झेड प्लस 2 आणि दुसरा काय येणार आहे झेड मायनस 2, यस गॉट इट। ओके, आता जे इथं लिमिट काय, जर डायरेक्ट आपण झेड इथं इज इक्वल टू 2 जर पुट केलं तर काय येते, 0/0। ओके, तर 0/0 आलं नाही पाहिजे, लक्षात घ्या, डिनॉमिनेटरला 0 आलं नाही पाहिजे, हा महत्त्वाचा एक कन्सेप्ट आहे, लक्षात घ्या लिमिटमध्ये। ओके, म्हणजेच काय लिहू, हा झेड टेंड्स टू काय आहे 2। ओके, मग देअरफोर झेड इज नॉट इक्वल टू 2 और झेड मायनस 2 इज नॉट इक्वल टू 0, येस गॉट इट। ओके, आता ह्याच्यामध्ये काय होईल, झेड मायनस 2 काय होईल, गेट कॅन्सल, म्हणजेच काय येईल फक्त लिमिट झेड टेंड्स टू 2। ओके, आणि काय येईल फॅक्टर झेड मायनस 3 आणि डिवाइड काय येईल झेड प्लस 2। ओके, एवढे दोन फॅक्टर राहतील। ओके, आता झेड इज इक्वल टू डायरेक्ट जर पुट केली व्हॅल्यू आपण, तर काय येते 4 येते, म्हणजे डिनॉमिनेटर 0 येतोय का, तर येत नाही। ओके, म्हणजे आता काय येणार, झेड 2 − 3 आणि डिवाइड काय येणार 2 + 2, म्हणजेच काय येईल −1/ काय येणार आहे तुमचं 4, आणि हे काय झालं आपलं आन्सर झालं, येस गॉट इट। ओके, अलग लक्षात पाठा, ठीक आहे, तर एकदम इजी आहे आणि सिंपल आहे, फक्त फॅक्टरायझेशन मेथड तुम्हाला काय करायचे, ॲप्लिकेबल करायचे। चला नेक्स्ट क्वेश्चन आपण मूव आहे, तर सेकंड जो क्वेश्चन दिलेला आहे तो दिलेला आहे आपल्याला लिमिट, ओके, एक्स टेंड्स टू, हा यस −3 दिले, त्यानंतर x + 3, ओके, अँड डिवाइड x² + काय दिले 4x आणि प्लस काय दिले 3 दिलेलं आहे, ठीक आहे, यस। ओके, आता जो डिनॉमिनेटरला पार्ट आहे, ओके, तर डिनॉमिनेटर पार्टमध्ये हा काय क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे। ओके, ह्याचे फॅक्टर पडतील, ओके, म्हणजेच काय येतील, ह्याचे फॅक्टर 3 साठी आपल्याला काय करायला लागेल, 3 × 1, ओके, म्हणजे 3 येईल। ओके, आता प्लस आपल्याला घ्यायला लागेल, काय केलं +1 आणि +1, ओके, म्हणजे काय येते 4 येते, ओके, म्हणजे 4x मिडलला येईल। ओके, म्हणजे फॅक्टरायझेशन मेथड काय लिमिट एक्स टेंड्स टू हा −3, ओके, आणि काय येईल x + 3, आणि ह्याचे फॅक्टर काय येईल आपले x + 3 येईल आणि दुसरा काय येईल x + 1, येस गॉट इट। ओके, आता इथं काय पाहिजे आपल्याला, लक्षात घ्या लिमिट जे आहे −3 दिलेलं आहे, लक्षात घ्या, म्हणजे एक्स टेंड्स टू काय येणार आहे नॉट इक्वल टू −3 और x + 3 इज नॉट इक्वल टू ऑल्सो नॉट इक्वल टू 0, येस गॉट इट। ओके, आता ह्याच्यातले फॅक्टर काय होईल, x + 3 गेट कॅन्सल होईल आणि फक्त काय आपलं लिमिट एक्स टेंड्स टू −3 आणि काय येईल 1/ काय येईल x + 1। ओके, आता डायरेक्ट व्हॅल्यू पुट केली तर −3 + 1 म्हणजे येते, ठीक आहे, डिनॉमिनेटर 0 येत नाही, म्हणजे 1/ काय येईल −3 आणि प्लस काय येईल 1, म्हणजेच काय येईल −1/2, आपलं हे काय येईल सोल्युशन येईल, येस गॉट इट। आलं लक्षात, असं सिंपल प्रोसिजर आहे, काही अवघड नाही आहे, ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन नंबर आपण 3 मूवूया, ठीक आहे, येस चला। ओके, आता नेक्स्ट क्वेश्चन नंबर जो आपला 3 आहे ते पाहूया आपण, क्वेश्चन नंबर 3, ओके, लेट एल इज इक्वल टू लिमिट वाय टेंड्स टू 0 दिलेलं आहे, ठीक आहे, त्यानंतर 5y³ + 8y² अँड डिवाइड 3y⁴ - काय दिले 16y², ठीक आहे। आता थोडंसं इथं ऑब्झर्वेशन जर केलं आपल्याला तर काय y² आणि y² काय दोन्हीकडे कॉमन आहे, म्हणजे आपण मी कॉमन घेऊ शकतो। ओके, म्हणजे काय लिमिट y टेंड्स टू 0, ओके, तर y² इज कॉमन घेतला तर काय राहील 5y आणि प्लस काय येईल 8 येईल। ओके, आता ह्याच्यातून पण y² जर कॉमन घेतला तर काय येईल 3y² येईल, येस गॉट इट। ओके, आणि काय येईल −16 येईल, येस। ओके, आता ह्याच्यामध्ये y² आणि y² काय होईल गेट कॅन्सल। ओके, आता y टेंड्स टू काय, हा 0 आहे, त्यामुळे y इज नॉट इक्वल टू काय असणार आहे 0 असणार आहे, आणि त्यानंतर y² इज नॉट इक्वल टू ऑल्सो 0, येस गॉट इट। ओके, म्हणजेच आता आपलं काही लिमिट, ओके, y टेंड्स टू 0
5y हाँ प्लस 8 आणि डिवाइड म्हणजे काय 3y स्क्वेअर मायनस 16 ओके। आता जर आपण y इज इक्वल टू जर 0 डिनॉमिनेटरला जर पुट केलं तर काय ते मायनस 16 सेपरेट येतोय ओके, म्हणजे डायरेक्ट आपण व्हॅल्यू पुट करू शकतो ओके ठीक आहे। म्हणजेच काय आपलं सोल्यूशन काय 5 इनटू 0 प्लस काय 8 ओके आणि 3 काय लिहित हां 0 आणि मायनस काय 16 म्हणजेच काय 8 बाय फक्त काय येणार मायनस 16 येईल ओके। म्हणजे हे कॅल्क्युलेशन केलं तर काय मायनस 1/2 इज काय हवा हे काय आपलं आंसर येईल ओके, म्हणजे मायनस काय 1/2 आला यस। चला नोट डन करून घ्या, क्विक मध्ये एकदम सो इजी आहे, काही अवघड नाही हा पार्ट ओके यस। चला आता नेक्स्ट क्वेश्चन नंबर आपण फोर्थ घेतोय ठीक आहे। तर नेक्स्ट क्वेश्चन नंबर जो फोर्थ दिलेला आहे तो आहे l इज इक्वल टू लिमिट एक्सटेंड्स टू 2 ओके इन ब्रैकेट माइनस 2x माइनस 4 ओके एंड डिवाइड काय दिले x³ प्लस काय दिले 2x² ठीक आहे यस गॉट इट ओके। आता हेच आपण काय करू थोडेसे सिंपलीफिकेशन प्रोसेस करूया, चेकआउट करूया ओके। आता इथं 2 इनटू इथं काय 4 आहे म्हणजे 2 कॉमन आहे ओके आणि इथं पण काय 2 आहे इथं x काय x² कॉमन घेता येईल आपल्याला ठीक आहे यस ओके। मग जर आपण माइनस 2 जर कॉमन घेतला तर काय येईल एक्स प्लस काय येईल 2 येईल माइनस ओके माइनस माइनस काय होणार प्लस होणार यस गॉट इट। आता ह्याच्यातून जर x² कॉमन घेतलं तर काय राहील टर्म आपली एक्स प्लस काय राहील 2 राहील का यस गॉट इट ओके। आता ह्याच्यामध्ये एक्स प्लस 2 काय होतो गेट कॅन्सल होते पण लिमिट देताना आपल्याला काय दिले एक्स टेन्स टू 0 दिले दॅट मीन काय राहणार एक्स इज नॉट इक्वल टू 0 और एक्स मायनस 2 इज नॉट इक्वल टू 0 यस गॉट इट ओके। म्हणजे आता ही टर्म काय होती एक्स प्लस 2 आणि एक्स प्लस 2 गेट कॅन्सल आणि आपलं लिमिट काय ते एक्स टेन्स टू 2 मायनस 2 अपॉन काय ते x² ठीक आहे। आता डिनॉमिनेटरला जर x ची डायरेक्ट व्हॅल्यू पुट केली तर काय येते डायरेक्ट 4 येते म्हणजे आपण डायरेक्ट व्हॅल्यू पुट करू शकतो ओके। मायनस काय राहणार मग मायनस 2 बाय काय येईल 2 चा काय येईल इथं स्क्वेअर येईल म्हणजेच काय येईल मायनस 2 बाय काय येणार 4 आणि इज इक्वल टू काय येईल मायनस 1/2 हे आपलं सोल्यूशन येईल यस ओके। तर एकदम इजी सोल्यूशन आहे। क्वेश्चन नंबर लगेच आपण फिफ्थ घेऊया, एकदम इजी आहे काय अवघड नाही आहे ठीक आहे यस ओके। एल इज इक्वल टू लिमिट एक्सटेंड्स टू 3 दिलेलं आहे ठीक आहे यस ओके। आता याच्यामध्ये x² दिले प्लस 2x मायनस 15 ओके अँड डिवाइड काय दिले आपल्याला x² मायनस 5x आणि प्लस काय 6 आहे ओके। आता इथं दोन्ही पण काय क्वाड्रॅटिक इक्वेशन आहेत ओके। आता जर मायनस 15चं जर आपल्याला हा यस फॅक्टर पडायचे असतील दिल किती येईल ओके 3 × 5 येईल का यस ओके। आता प्लस 2 येण्यासाठी आपल्याला काय लागेल इथं हा यस प्लस 5 आणि इथं काय करायला लागेल मायनस 3 घ्यायला लागेल ओके। तेव्हाच काय येईल तुमचं प्लस 2 येणार बरोबर ओके। आता ह्या 6चे फॅक्टर काय येतील तुमचे 3 × 2 येतील ओके। आता मायनस 5 काय करायला लागेल हा मायनस 3 आणि हा काय करायला लागेल आपल्याला मायनस 2 घ्यायला लागेल ओ जे मायनस 3 आणि मायनस 2 मायनस 5 ओके। म्हणजे देअरफोर लिमिट एक्स टेन्स टू 3 याचे फॅक्टर आपले काय येतील मग वरच्याचे फॅक्टर मायनस 15चे तर एक्स हा मायनस 3 आणि दुसरा येईल एक्स प्लस 5 यस गॉट इट आणि डिवाइडमध्ये काय येईल एक्स मायनस 3 आणि परत काय येईल एक्स मायनस 2 ओके। हे दोन फॅक्टर येतील ओके। मग देअरफोर आता एक्स टेन्स टू 3 ओके एक्स इज नॉट इक्वल टू 3 और एक्स मायनस 3 इज नॉट इक्वल टू 0 यस गॉट इट ओके। आता इथं टर्म काय होते बघा एक्स मायनस 3 आणि एक्स मायनस 3 गेट कॅन्सल ओके। लिमिट काय येतं आपलं मग एक्स टेन्स टू 3 आणि एक्स प्लस काय राहते 5 अँड डिवाइड एक्स मायनस 2 ओके। आता एक्स टेन्स टू डिनॉमिनेटरला 3 केलं तर 3 मायनस 2 म्हणजे काय येते 1 येते म्हणजे आपण काय करू शकतो व्हॅल्यू इथं पुट करू शकतो म्हणजे काय 3 प्लस 5 अँड डिवाइड काय 3 मायनस 2 इज इक्वल टू काय 8 आणि मायनस 1 म्हणजेच काय आपलं सोल्यूशन सॉरी डिवाइड 1 म्हणजेच काय आपलं सोल्यूशन 8 ओके। म्हणजे 8 आपलं काय आन्सर येईल यस गॉट इट। सो इजी क्वेश्चन काय अवघड नाहीत ओके। आता क्वेश्चन नंबर आपण नेक्स्ट सेकंडकडे मूव्ह होणार आहोत यस ओके। हां क्वेश्चन नंबर जो आपल्याला सेकंड दिलाय तो पण काय इव्हॅल्युएट द लिमिट दिलेला आहे ओके आणि सगळे काय लाईक क्वाड्रॅटिक इक्वेशन प्रमाणेच आहेत ओके। तर आता क्वेश्चन नंबर आपण ह्याच्यातला फर्स्ट घेऊया ठीक आहे। तर फर्स्ट दिलेले आपल्याला एल इज इक्वल टू लिमिट यू टेंड्स टू काय दिले 1 दिले आता यू रेस टू 4 मायनस 1 आणि डिवाइड काय दिले यू रेस टू 8 मायनस 1 ओके। आता इथं काय दोन्हीकडे पण काय पॉवर आहे ठीक आहे। म्हणजे आपला जो थेरम आहे तो त्या थेरम प्रमाणे काय दिलंय दिलेलं लिमिट आहे ओके। म्हणजे यू रेस टू टेंड्स 1 ओके आता यू रेस टू 4 मायनस 1चा जरी आपण चौथा केला तरी काय येणार आहे 1च येणार आहे। आता यू रेस टू 8 मायनस 1चा पण जर 8 केला तरी काय येणार आहे तुमचा 8वाच घातांक येणार आहे ओके। मग देअरफोर बाय थेरम ओके बाय थेरम आता थेरम झाला आहे ऑलरेडी तुम्हाला यस ओके। बाय थेरम जर लिमिट ओके एक्स टेन्स टू ए एक्स रेस टू एन मायनस ए रेस टू एन डिवाइड एक्स मायनस ए इज इक्वल टू काय असतं एन इन टू ए रेस टू एन मायनस 1 ओके। तर ऑलरेडी हा थेरम आपल्याला झालेला आहे ओके। आता आपल्याला काय ह्याला गरज आहे
तर एक्स मायनस ए ओके इथं काय दिसते का तर यू मायनस वन ची आपल्याला काय गरज आहे म्हणजे इथं मी काय म्हणतो डिवायडिंग ओके यस डिवायडिंग न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर बाय यू मायनस वन ओके मग देअरफोर इक्वेशन बिकम्स काय आपलं लिमिट यू टेंड्स टू वन ओके यू रेस टू फोर मायनस वन रेस टू काही वन रेस टू फोर अँड डिवाइड वन काही यू मायनस वन ओके ऑल्सो आता दोन्हीकडे पण काय करतो इथे मी लिमिट पुट करतो म्हणजे काही लिमिट यू टेंड्स टू वन ओके यू रेस टू एट मायनस वन रेस टू एट आणि डिवाइड ऑल्सो यू मायनस वन ओके म्हणजे इथे मी काय करणार येस तर दोन्हीला काय करणार मी इथं फॉर्म्युला येस पुटअप करणार ओके आता इथं आपलं काय एन काय आपली फोर आहे ओके आणि एची किंमत वन आहे म्हणजेच काय येईल फोर मायनस वन आणि इथं काय आपली एट आणि इज इक्वल टू काय एन इंटू वन आणि एट मायनस वन ओके हा फॉर्म्युला आपण ॲप्लिकेबल केला म्हणजेच काय इथे फोर बाय एट आणि ह्याचाच अर्थ काय वन बाय टू आणि हे काय झालं आपलं सोल्यूशन झालं येस गॉट इट तर हा क्वेश्चन एकदम सो इझी होता पाठीमागच्या मॉडमध्ये एक्सरसाइज आपला जो 7.1 आहे त्याच्यावरती आधारित होता ठीक आहे हां आता क्वेश्चन नंबर आपण सेकंडकडे मूव्हया ठीक आहे आता क्वेश्चन नंबर जो सेकंड आहे तो दिलेला आहे आपल्याला एल इज इक्वल टू लिमिट एक्स टेंड्स टू थ्री वन अपॉन एक्स मायनस थ्री त्यानंतर मायनस काय दिले नाईन एक्स आणि डिवाइड काय दिले एक्स क्यूब मायनस काय दिले 27 ओके आता थोडंसं इथं ऑब्झर्वेशन जर असं केलं तर एक्स क्यूब मायनस काय 27 आहे ओके हा 27 कशाचं क्यूब आहे तर 3चाच आहे का तर आहे ओके म्हणजे काही लिमिट एक्स टेंड्स टू 3 सिम्प्लिफिकेशन आहे 1 अपॉन एक्स मायनस 3 आणि काही 9x आणि डिवाइड काही एक्स क्यूब मायनस काही 3चा हा काय असणार आहे क्यूब येणार आहे ओके हां इथपर्यंत प्रोसेस लक्षात आली तुमच्या ठीक आहे आता एक्स क्यूब मायनस 3 क्यूबचं काय येतील फॅक्टर येतील ओके म्हणजे आपण फॅक्टर पाडूया लिमिट काय लिहितं तुमचं एक्स टेंड्स टू 3 त्यानंतर 1 अपॉन काय येणार एक्स मायनस 3 त्यानंतर काय येईल मायनस इथं काय येईल 9x आणि डिवाइड काय येईल याचे फॅक्टर एक्स मायनस 1 3 येईल आणि दुसरा काय लिहू हां तर एक्स स्क्वेअर त्यानंतर काय येणार आहे हां प्लस काय येईल तुमचा इथं 3x आणि प्लस काय येणार आहे 9 येणार फॅक्टर येस गॉट इट ओके मग आता लिमिट एक्स टेंड्स टू 3 ओके गॉट इट ओके आता इथं छेद समान आहे का तर नाही म्हणजे कुठली तर ही प्रेझेंट टर्म इथं नाही आहे म्हणजे ती पण कुठे घ्यायला लागेल वरती घ्यायला लागेल आणि ह्या दोघांचे काय होणार वरती मग वजाबाकी होईल आणि खाली छेद काय होणार हो समान होऊन जाईल ओके म्हणजे ही टर्म वरती आपल्याला काय करायला लागेल यस पुटअप करायला लागेल 3x प्लस काय काय नाही आहे आणि हा मायनस त्याच्यातून काय करायला लागेल 9x करायला लागेल का यस गॉट इट आणि डिवाइडमध्ये काय येईल एक्स मायनस 3 आणि काय येईल एक्स स्क्वेअर प्लस काय होणार 3x प्लस काय येईल 9 येईल येस गॉट इट ओके म्हणजेच काय येईल आता लिमिट हां एक्स टेंड्स टू 3 ओके आता एक्स स्क्वेअर प्लस 3x आणि मायनस 9x म्हणजे काय येईल मायनस 6x ओके आणि प्लस इथे काय येईल 9 आणि डिवाइडमध्ये काय येईल तुमचं एक्स मायनस 3 आहे तसंच एक्स स्क्वेअर त्यानंतर प्लस 3x आणि मायनस काय येईल 9 येईल येस गॉट इट इथपर्यंत लक्षात आली टर्म ओके आता हे जे फॅक्टर पडतील का 9 तर आपण चेकआउट करू 3 × 3 पडतात ओके म्हणजे काय इथं मायनस 6 पाहिजे इथं मायनस 3 आणि इथं काय येणार मायनस 3 ओके दोन फॅक्टर आले येस ओके म्हणजे देअर फोर आपलं काय येईल ओके मी हा पार्ट करतोय वॅनिश करतोय ठीक आहे येस ओके म्हणजे काय लिमिट ओके एक्स टेंड्स टू 3 इथं फॅक्टर येतील आपल्याला एक्स मायनस 3 आणि दुसरा पण काय येणार इथं एक्स मायनस 3 येणार ठीक आहे म्हणजे काय एक्स मायनस 3 आणि त्यानंतर काय येईल एक्स स्क्वेअर प्लस काय येणार 3x आणि प्लस काय येणार 9 येणार ओके आता इथं काय होणार तुमचं येस फॅक्टर काय होतात कॅन्सल होतात त्याच्यामुळे काय येणार इथं एक्स टेंड्स टू 3 देअरफोर एक्स इज नॉट इक्वल टू 3 और एक्स काय येणार मायनस 3 इज नॉट इक्वल टू 0 येस आलं का लक्षात ओके चला तर आता आपण थोडंसं मूव होऊया सोल्युशनकडं ठीक आहे येस मग देअरफोर काय येईल आता लिमिट ओके एक्स टेंड्स टू 3 त्यानंतर एक्स मायनस 3 ओके एक्स मायनस 3 आणि डेनॉमिनेटरला आपलं काय राहते एक्स स्क्वेअर प्लस काय राहते 3x आणि प्लस काय राहतोय 9 आता इथे फॅक्टर काय झाले आहेत कॅन्सल झाले आहेत आता म्हणजे तो आपण व्हॅल्यू काय करू शकतो हां येस पुटअप करू शकतो म्हणजेच काय येते एक्स आता डिनॉमिनेटरमध्ये आपण पुट करून बघूया अगोदर 3चा स्क्वेअर 9 त्यानंतर इथे काय 3 येईल म्हणजे हा डिनॉमिनेटर काय होतोय 0 होतोय का तर नाही न्यूमरेटर जरी 0 झाला तरी काही हरकत नाही आहे पण डिनॉमिनेटर मात्र काय झाला पाहिजे नाही 0 झाला नाही पाहिजे लक्षात घ्या ठीक आहे मी तर डायरेक्ट जर व्हॅल्यू पुट केली काय 3 − 3 आणि इथं काय 3चा तुमचा काय हा स्क्वेअर येईल प्लस 3 × काय 3 आणि प्लस काय 9 आता हा 0 आहे ओके हा 0 आहे त्याच्यामुळे खालचं कॅल्क्युलेशन नाही केलं तरी काय हरकत नाही पण आपण तरी पण करूया 3 × 3 काय 9 परत काय 3 × 9 आणि काय 9 म्हणजे काय इथं 27 आणि इज इक्वल टू काय 0 म्हणजे काय झालं आपलं 0 काय झालं सोल्यूशन झालं ठीक आहे तर डिनॉमिनेटर लक्षात घ्या 0 नाही पाहिजे आपल्याला न्यूमरेटर 0 असला तरी काय हरकत नाही आहे येस
अरे लक्षात, चला क्वेश्चन नंबर थर्ड आपण घेऊया, ठीक आहे? येस, आलं लक्षात? ठीक आहे, तर इथं काय फॅक्टर फक्त काय महत्त्वाचा पार्ट आहे, ठीक आहे? येस, चला आता क्वेश्चन नंबर आपण थर्ड घेणार आहोत, ओके? तर क्वेश्चन नंबर जो थर्ड दिलेला आपल्याला आहे, तर क्वेश्चन नंबर थर्ड एल इज इक्वल टू हा लिमिट एक्स टेन्स टू टू दिलेला आहे की नाही, येस, आणि एक्स क्यूब मायनस काय दिले फोर एक्स स्क्वेअर प्लस काय दिले तर फोर एक्स आणि डिवाइड काय दिले तुम्हाला एक्स स्क्वेअर मायनस वन, ठीक आहे? ओके, आता वरती जरी आपल्याला एक्स क्यूबमध्ये दिलेला असेल टर्म, ठीक आहे, तर आपण काय करू पहिल्यांदा फर्स्ट डिनॉमिनेटर चेक करूया. डिनॉमिनेटर जर एक्स इज इक्वल टू टू टाकला तर टूचा स्क्वेअर काय येतोय फोर, फोर मायनस वन इज इक्वल टू काय येतो थ्री, म्हणजे डिनॉमिनेटर झिरो येतोय का? येत नाही. म्हणजे इथं तुम्ही डायरेक्ट व्हॅल्यू जरी पुटअप केली तरी काय हरकत नाही आहे, ठीक आहे? म्हणजे इथं इज इक्वल टू डायरेक्ट व्हॅल्यू केलं तर काय येईल टूचा इथं हा येस क्यूब येईल, इथं फोर येईल, टूचा इथं काय येणार स्क्वेअर येणार प्लस फोर आणि ब्रॅकेटमध्ये टू, ओके, येस गॉट इट. आणि इथं काय येईल तुमचा टूचा स्क्वेअर मायनस काय येईल वन, ओके. मग आता टूचा क्यूब किती ते एट मायनस हा फोर आणि परत काय येतो इथं फोर आणि प्लस इथं काय येतो एट, ओके, आणि डिवाईडमध्ये काय येतो तुमचा फोर, फोर मायनस काय येतो वन, ओके. मग आता ही टर्म काय येते बघा एट सोळा बरोबर आणि काय येईल प्लस एट आणि डिवाइड काय येणार तुमचं इथं थ्री येईल, ओके. आता नाट नाट काय येते सोळा, सोळा मायनस काय येतं सोळा आणि डिवाइड बाय काय येतं थ्री, म्हणजे काय येतं झिरो डिवाइड बाय काय येते थ्री आणि इज इक्वल टू काय येईल आपलं झिरो आन्सर, ओके. तर वरती सांगितलं की न्यूमरेटरला झिरो आला तरी काय हरकत नाही, फक्त डिनॉमिनेटर काय नसला पाहिजे तुम्हाला, झिरो नसला पाहिजे, ओके, येस गॉट इट. तर हे डायरेक्ट काय डायरेक्ट व्हॅल्यू पुटअप करून आपलं सोल्यूशन फाइंड होऊ शकतं, ठीक आहे? येस, हे नोट डाऊन करून घ्या, नेक्स्ट क्वेश्चन आपण मूव्हूया, ठीक आहे? येस, चला नेक्स्ट क्वेश्चन जो आहे फोर्थ क्वेश्चन घेणार आहोत, ओके. क्वेश्चन नंबर जो फोर्थ दिला आपल्याला, तर लिमिट, ओके, डेल्टा एक्स टेन्स टू झिरो दिलेले इन ब्रॅकेटमध्ये एक्स प्लस डेल्टा एक्स ब्रॅकेट स्क्वेअर मायनस टू टाइम्स काय दिले एक्स प्लस डेल्टा एक्स दिलेला आहे, ठीक आहे? येस गॉट इट. त्यानंतर काय दिले इथं प्लस वन मायनस काय दिले एक्स स्क्वेअर मायनस टू एक्स आणि प्लस काय दिले वन आणि ब्रॅकेट कम्प्लीट, ओके, आणि डिवाइड काय दिले डेल्टा एक्स, ओके. आता थोडंसं आपण हे जर सिम्प्लिफिकेशन प्रोसेस करूया, एक्स प्लस डेल्टा एक्सचं काय करू आपण, हा स्क्वेअर करून घेऊया, देअरफोर एल इज इक्वल टू लिमिट काय आपला डेल्टा एक्स टेन्स टू झिरो, ओके. आता हा काय आपला तर एक्सचा काय येईल तुमचा स्क्वेअर येईल, त्यानंतर टू टाइम्स, ओके, म्हणजे काय येईल टू टाइम्स एक्स इंटू काय येईल डेल्टा एक्स आणि प्लस काय येईल इथं डेल्टा एक्सचा काय येईल थोडक्यात येस स्क्वेअर येईल का, येस, ओके. त्यानंतर काय येईल मायनस, आता इथं आपण टू नात मल्टिपल करू, म्हणजे टू एक्स आणि मायनस काय येणार आहे टू टाइम्स काय येईल डेल्टा एक्स आणि प्लस इथं काय येईल वन मायनस, ओके. आता आपण काय करू मायनस वन पण आत करूया, मायनस एक्स स्क्वेअर मायनस मायनस प्लस टू एक्स आणि इथं काय येईल मायनस वन, ओके, आणि डिवाइड बाय इथं काय येणार तुमचा येस डेल्टा एक्स येईल का, येस गॉट इट, ओके. हां, हेपर्यंत प्रोसेस लक्षात आली. आता आपण काय करूया ह्याच्यातून डेल्टा जिथं जिथं डेल्टा आहे त्याच्यातून काय करूया येस इथं कॉमन घेऊया, ठीक आहे? म्हणजेच काय येईल इथं हा लिमिट काय येईल डेल्टा एक्स टेन्स टू झिरो, ओके, त्यानंतर डेल्टा जर कॉमन आपण एक्स घेतला तर ब्रॅकेटमध्ये करायचं टू एक्स प्लस इथं काय येईल डेल्टा एक्स राहिले ज्यातून, ओके नाही, आणि इथं मायनस करायल टू राहील, ओके. बाकीचे रिमेनिंग काय येतील मग, हा प्लस एक्स स्क्वेअर मायनस काय येईल टू एक्स आणि इथं काय येईल प्लस वन, त्यानंतर मायनस एक्स स्क्वेअर त्यानंतर प्लस इथं काय येईल टू एक्स आणि मायनस काय येतोय वन, ओके, आणि ह्याला डिवाईडमध्ये काय येईल तो आपला डेल्टा एक्स, ओके, आणि ब्रॅकेट कम्प्लीट, ओके. आता इथं ऑब्झर्व केलं तर डेल्टा आणि डेल्टा काय होतं गेट कॅन्सल होतोय, ठीक आहे, येस गॉट इट. आता ह्यातला एक्स स्क्वेअर पण काय होतोय कॅन्सल होतोय, इथं पण कॅन्सल होतोय, मायनस टू एक्स पण काय होतोय कॅन्सल होतोय, आणि हा प्लस वन आणि हा मायनस वन पण काय होतोय कॅन्सल होतोय, म्हणजेच इथं काय असणार आहे डेल्टा, लक्षात घ्या, एक्स टेन्स टू झिरो, ओके, डेल्टा एक्स इज नॉट इक्वल टू झिरो ऑर येस गॉट इट, ओके, देअरफोर, ओके. आता आपल्याला लिमिट, आता जे रिमेनिंग पार्ट राहिला आहे डेल्टा टेन्स टू झिरो, ओके, आता जे काय राहिलं आहे हाँ टू टाइम्स एक्स प्लस का इधर डेल्टा एक्स है आणि माइनस टू एवढीच टर्म काय राहती शिल्लक राहती, ठीक है, येस गॉट इट. आता अपन डेल्टा की इधर काय करू वैल्यू पुटअप करूया, ओके, म्हणजे काय होईल टू एक्स इधर प्लस जीरो माइनस टू म्हणजे काय होईल टू एक्स माइनस काय होईल टू, ये काय आपलं झालं सोल्यूशन झालं, ओके, येस गॉट इट, ओके. तर नेक्स्ट क्वेश्चन नंबर आपण फिफ्थ घेऊया, एकदम इजी काय, ह्याच्यामध्ये जास्त कॅल्क्युलेशन नाही आहे, ठीक आहे? दिसताना फक्त थोडंसं काय दिसते आपल्याला मोठं दिसतं एक्झाम्पल, परंतु इजी आहे, ठीक आहे, येस, ओके. आता क्वेश्चन नंबर आपण फिफ्थ घेणार आहोत, ओके. तर क्वेश्चन नंबर जो फिफ्थ दिलेला आहे तो आपल्याला दिले एल लिमिट एक्स टेन्स टू रूट टू, ओके, आणि ब्रॅकेटमध्ये दिले एक्स स्क्वेअर प्लस एक्स रूट टू आणि मायनस काय दिले फोर दिले आणि डिवाईडमध्ये काय दिले एक्स स्क्वेअर मायनस काय दिले थ्री एक्स आणि रूट टू आणि प्लस काय दिले फोर, ओके, म्हणजे दिस इज द क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे, ठीक आहे? आता आपल्याला मायनस फोरचे जर फॅक्टर पाडायचे असतील, ओके, म्हणजे एक काय येईल एक प्लस आणि काय येईल एक निगेटिव्ह येईल, ओके, म्हणजे काय येईल टू इंटू रूट टू आणि हा काय येईल रूट टू, टूमधून इथं जर एक वन गेला
ओके म्हणजेच काय येतोय फक्त इथं रूट टू येतोय बरोबर व्हाट इट म्हणजेच काय जाणार हा प्लस येईल आणि हा काय आपला यस निगेटिव्ह येईल ओके आता इथं प्लस फोर आहे ओके म्हणजे आता प्लस फोर आहे म्हणजे मायनस मायनस काय होणार प्लस होणार ओके म्हणजे दोन्हीला पण साईन काय येईल तुमचं निगेटिव्ह साईन येईल सेम फॅक्टर हेच येतील काय येईल टू रूट टू मायनस आणि हा काय येईल मायनस रूट टू म्हणजे मायनस टू आणि इथं काय वन म्हणजे मायनस वन आणि म्हणजे काय येईल मायनस थ्री यस व्हाट इट ओके म्हणजे काय येईल आपलं लिमिट एक्सटेंड्स टू रूट टू ओके आणि ह्याचे फॅक्टर आपले येतील मग एक्स प्लस टू रूट टू आणि दुसरा येईल एक्स मायनस रूट टू अँड डिवाइड ओके तर एक्स मायनस काय येईल टू रूट टू आणि दुसरा आपला फॅक्टर येणार एक्स मायनस काय येईल रूट टू यस व्हाट इट ओके म्हणजे काय असणार एक्स टेंड्स टू रूट टू एक्स इज नॉट इक्वल टू रूट टू व्हाट इट ओके अँड एक्स मायनस रूट टू इज नॉट इक्वल टू ऑल्सो झिरो यस ओके आता ह्याच्यामध्ये बघा ही टर्म काय होती कॅन्सल होती ठीक आहे तर ही कंडिशन लिहायला विसरायचे नाही ओके लिमिट एक्स टेंड्स टू काय येईल मग आपलं रूट टू आणि फॅक्टर काय राहतील मग एक्स प्लस टू रूट टू अँड डिवाइड काय राहील एक्स मायनस टू रूट टू यस व्हाट इट ओके जर मी एक्स इज इक्वल टू रूट टू इथं डायरेक्ट पुट केली तर आपला डिनॉमिनेटर झिरो येतोय का झिरो येत नाही म्हणजे मी डायरेक्ट इथं व्हॅल्यू काय करू शकतो पुट करू शकतो म्हणजेच काय येईल हा तर काय येईल रूट टू ओके प्लस काय येईल टू रूट टू अँड डिवाइड काय येईल रूट टू मायनस काय येईल टू रूट टू म्हणजे हे सोल्यूशन काय येईल आपलं रूट टू रूट इथं आहे टू इथं वन म्हणजे वन प्लस वन प्लस टू म्हणजे काय येईल थ्री रूट टू ओके आणि ह्या वनमधून बघा मायनस जर टू गेलं तर काय राहते मायनस फक्त रूट टू राहते ओके म्हणजे रूट टू रूट टू गेट काय होईल कॅन्सल आणि आपलं काय येईल सोल्युशन मायनस थ्री यस व्हाट इट आणि हे झालं आपलं आन्सर यस चला नोट डाऊन करून घ्या क्विकमध्ये यस हां आता क्वेश्चन नंबर आपण सिक्स घेणार आहोत ओके हा थोडासा काय दिला आहे हा डिफरंट दिला आहे काय दिलंय क्यूब दिले क्यूब दिले म्हणजे इथं आपल्याला काय करायला लागेल फॅक्टरायझेशन मेथड ॲप्लिकेबल करायला लागेल तुम्हाला सिंथेटिक डिव्हिजन मेथड झालेली आहे का यस ओके टेनमध्ये पण झालेलं की फॅक्टर जर क्यूब असेल तर फॅक्टर कसे पडले जातात ठीक आहे तर आता फर्स्ट आपण घेऊया कन्सिडर ओके कन्सिडर एक्स क्यूब मायनस सेवन एक्स आणि प्लस सिक्स ओके आपण ह्याचे फॅक्टर पाडूया म्हणजेच काय करायला लागेल थोडंसं हा डिव्हिजन मेथड आपण ॲप्लिकेबल करूया इथं काय घेणार तुम्ही एक्स क्यूबचा फॅक्टर घेणार त्यानंतर इथं काय घेणार एक्स स्क्वेअरचा त्याच्यानंतर तुम्ही इथं काय घेणार एक्सचा फॅक्टर आणि इथं काय घेणार तुम्ही दीज आर द कॉन्स्टंट घेणार बरोबर व्हाट इट ओके म्हणजे आता इथं टर्म आपली काय येणार इथं टू घेताना आपण काय घेणार आहे टू फॅक्टर इथं घेताना ठीक आहे आता एक्स क्यूबचा जो कोएफिशियंट आहे तो काय तुमचा इथं वन आहे इथं काय तुमचा झिरो आहे इथं काय तुमचा मायनस सेवन आहे आणि इथं कॉन्स्टंट काय सी आहे ठीक आहे यस ओके आता आपण फॅक्टर घेण्यासाठी काय करणार टू ने ह्याला काय करणार येस प्रत्येकाला काय करायचं आपल्याला मल्टिपल करायचं मग हा जर हा झिरो इथं घेतला आपण हा फर्स्ट काय घ्यायचा आहे तुम्ही लक्षात घ्या झिरो घ्यायचा आहे म्हणजे इथं थोडक्यात क्रॉस केलं तरी चालतंय आणि इथं वन येस मग टू इंटू वन काय येईल आपलं येस टू येईल का येस ओके म्हणजे इथं काय येईल फक्त टू ओके व्हाट इट मग टू इंटू टू काय येईल आपलं येस फोर येईल ओके म्हणजे किती राहिलं मायनस थ्री आणि टू इंटू मायनस थ्री म्हणजेच काय येईल मायनस सिक्स आणि हा काय आपला येस झिरो येईल का म्हणजे हा काय झाला एक्स स्क्वेअर झाला हा एक्स झाला आणि हा काय झाला आपला येस कॉन्स्टंट करा झाला कारण इथं काय केलं आपण रिड्यूस केलेलं आहे इकडं काय घेतलं आपण झिरो घेतलं म्हणजे काय झालं रिड्यूस झाले म्हणजे हे जे माझे फॅक्टर जे येतील हां ते काय येतील वो तर एक्स मायनस टू हा एक फॅक्टर येईल ओके दुसरा काय येईल आपला हा एक्स स्क्वेअर हा काय येईल प्लस एक्स आणि मायनस काय येईल इथं एक्सचा कॉन्स्टंट काय टू आहे नाही तर काय ना टू एक्स आणि हा काय येईल मायनस थ्री कॉन्स्टंट ओके व्हॉट इट हे झाले आपलं फॅक्टरायझेशन मेथडनुसार फॅक्टर झाले येस व्हॉट इट ओके ओके आता मी काय करणार हे जे फॅक्टर पडणार एक्स क्यूब मायनस सेवन एक्स स्क्वेअर प्लस सिक्सटीन एक्स मायनस ट्वेल्वचे ओके आता आपण काय करू इथं हा येस कन्सिडर इक्वेशन कन्सिडर करूया एक्स क्यूब मायनस काय येणार सेवन एक्स स्क्वेअर त्यानंतर प्लस काय आहे तुमचं सिक्सटीन एक्स आणि मायनस काय आहे ट्वेल्व ठीक आहे आता हे जे आपण काय करू फॅक्टर पाडूया म्हणजेच काय इथं तुमचा एक्स क्यूब घेणार तुम्ही फर्स्ट त्याच्यानंतर इथं तुम्ही काय घेणार एक्स स्क्वेअर त्यानंतर काय घेणार इथं एक्स आणि इथं काय घेणार तुम्ही कॉन्स्टंट टर्म घेणार बरोबर आता एक्स क्यूबचा इथं कोएफिशियंट आपला काय वन आहे एक्स स्क्वेअरचा काय मायनस सेवन इथं काय आपला सिक्सटीन आहे आणि त्याच्यानंतर इथं काय तुमचा मायनस ट्वेल्व आहे ठीक आहे आपण काय घेणार आहे हा फर्स्ट काय घेणार आहे येस झिरो घेणार आहे म्हणजेच काय येईल हा वन ओके आता हा टू जर कन्सिडर केला ओके एक्स टेन्स टू काय दिलंय टू म्हणजे तो कॉमन फॅक्टर असणार आहे ओके मग टू इंटू वन काय येईल तुमचा इथं टू येईल येस म्हणजेच काय येईल मायनस फाईव्ह आणि इथं काय येईल बे वनचे दहा म्हणजेच काय येईल तुमचं इथं सिक्स येईल आणि साई दोन्ही काय इथं प्लस ट्वेल्व येईल म्हणजे हा काय झाला तुमचा झिरो म्हणजे काय झाला रिड्यूस झाला रिड्यूस झाला म्हणजे काय होणार हा एक्स स्क्वेअर हा एक्स येईल आणि हा काय येईल आपला येस कॉन्स्टंट येईल ओके मग आता ह्याचे आपले फॅक्टर काय येतील वो तर काय येईल एक्स मायनस टू ओके त्यानंतर काय येईल हा एक्स स्क्वेअर हा काय येईल मायनस फाईव्ह एक्स आणि कॉन्स्टंट काय येईल प्लस सिक्स ओके येस हे झाले आपले फॅक्टर ओके म्हणजे वरच्या टर्मचे फॅक्टर आपले काय तर एक्स मायनस टू
त्यानंतर काय झालं एक्स स्क्वेअर प्लस काय झालं टू एक्स मायनस थ्री ओके अँड डिवाइड हे जे फॅक्टर काय आले आपले एक्स मायनस टू ऑल्सो आणि काय झाले एक्स स्क्वेअर मायनस काय झालं फाईव्ह एक्स आणि प्लस काय झाले सिक्स फॅक्टर झाले ओके आले का लक्षात इथपर्यंत ओके आता आपण सोल्यूशनकडे काय होऊ थोडंसं मूव्ह होऊया ठीक आहे यस गॉट इट चला तर आता आपलं काय करणार आहे आपण हे फॅक्टर इथं लिहिणार आहोत ओके मग लिमिट काय येणार तुमचं एक्स टेन्स टू टू ओके आता फॅक्टर काय दिलं तर एक्स मायनस टू ओके एक्स स्क्वेअर त्यानंतर प्लस टू एक्स मायनस काय येणार थ्री अँड डिवाईडमध्ये काय येईल एक्स मायनस टू त्यानंतर एक्स स्क्वेअर मायनस काय येईल फाईव्ह एक्स आणि प्लस काय येईल सिक्स ओके गॉट इट म्हणजेच काय येणार एक्स टेन्स टू टू एक्स इज नॉट इक्वल टू टू आवर एक्स मायनस नॉट काय मायनस टू इज इक्वल टू नॉट झिरो येस गॉट इट ओके तर या कंडिशन काय आहेत महत्त्वाच्या आहेत ओके म्हणजे काय दिलं लिमिट एक्स टेन्स टू काय येणार टू आता इथे डायरेक्ट आपण हे काय येणार गेट कॅन्सल होणार म्हणजे फॅक्टर काय येईल फक्त एक्स स्क्वेअर प्लस टू एक्स आणि मायनस थ्री येईल येस गॉट इट आणि एक्स स्क्वेअर काय येईल मायनस फाईव्ह एक्स आणि मायनस काय येईल सिक्स येईल ओके आता इथं कॅन्सल झालेत फॅक्टर म्हणजे आपण इथं व्हॅल्यू डायरेक्ट पुटअप करू शकतो ठीक आहे हे जे फॅक्टर परत पडणार नाहीत किंवा ह्यांच्या दोन्ही पण फॅक्टरमध्ये काय येणार कॉमन फॅक्टर येणार नाही ओके तुम्ही चेकआउट करू शकता ठीक आहे आता इथं व्हॅल्यू जर पुट केली आपण तर काय येईल टूचा इथं स्क्वेअर येईल प्लस इथं टू इंटू टू मायनस काय येईल थ्री ओके हा काय टूचा इथं स्क्वेअर येईल मायनस फाईव्ह इंटू काय येईल टू प्लस काय येईल इथं सिक्स देअर फोर इज इक्वल टू हा काय येईल फोर प्लस हा काय येईल फोर मायनस काय येईल इथं थ्री येस गॉट इट हा काय येईल तुमचा फोर त्यानंतर काय येतोय मायनस टेन आणि प्लस काय येतोय सिक्स म्हणजे इज इक्वल टू हा काय येतो एट मायनस थ्री आणि डिवाइड काय येईल हा मायनस सिक्स येतोय की नाही प्लस सिक्स इज इक्वल टू काय येतोय झिरो येतोय येस ओके आणि हा कहते फाईव्ह अच्छा ओके म्हणजे आता डिनॉमिनेटरमध्ये झिरो आला आपण तर काय म्हणतोय डिनॉमिनेटरमध्ये झिरो आला नाही पाहिजे ओके आता ह्याच्यामध्ये तर दोन्ही आता ऑलरेडी आपण काय केलेत फॅक्टर तर कॅन्सल केलेले आहेत ओके म्हणजे ह्याचा अर्थ की हे लिमिट काय डज नॉट एक्झिस्ट ओके असं जर आलं चुकून जरी फॅक्टर कॅन्सल झाले आपले ओके आणि ह्या जरी फॅक्टर हे जे पडत नसतील परत किंवा ह्यांच्यात दोन्ही कॉमन फॅक्टर येणार तर नाही आहे ऑलरेडी आपण काय केला कॅन्सल केलेलं आहे त्याच्यामुळे काय असणार आहे ह्याचं सोल्युशन म्हणजे देअरफोर काय असणार आहे द लिमिट डज नॉट एक्झिस्ट काय असणार आहे लिमिट डज नॉट एक्झिस्ट ओके तर असे काय होते हे दीज आर द लिमिट बाय काय होतं फॅक्टरायझेशन मेथडनं आपण काय केलं एक्झाम्पल क्वेश्चन नंबर वन आणि क्वेश्चन नंबर टू काय केले सॉल्व केले ठीक आहे तर आजचं लेक्चर तुम्हाला येस आवडलं असेल तर नक्की काय करायचं लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा मात्र विसरायचं नाही आहे तर थँक्यू फॉर वॉचिंग बाय बाय येस